सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी अर्थ. मागील 13व्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास अशी कथा सांगितली की क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगाने हे जग निर्माण होते व गुणांच्या तादात्म्याने अध्यासिक संबंधाने आत्मा संसारी झाला आहे आणि हाच मायोपाधीशी तादात्म्य पावल्यामुळे त्यास सुखदुःख भोगावे लागते व तोच तत्वतः केवळ गुणसंग्रहित झाला म्हणजे निरुपाधिक मुक्त होतो. तर असंग संग्रहित असा जो आत्मा त्याला प्रकृतीचा संग कसा झाला? आत्मा व प्रकृती यांचा संयोग होतो तो संबंध कोणता व त्याला सुखदुःखादी भोग कसे प्राप्त होतात? गुण ते कसे व किती आहेत? ते गुण आत्म्याला कोणत्या प्रकाराने बांधतात? त्या गुणांची बाधा कशा रीतीने होते? आणि पुरुष गुणातीत झाला म्हणजे त्यांची लक्षणे कोणती? अशा प्रकारे या सर्व गोष्टींचा अर्थ यथार्थ करणे हाच या 14व्या अध्यायाचा प्रतिपाद्य विषय आहे. तर आता त्या वैकुंठ निवासी विश्वेशाचा तत्वतः अभिप्राय असा आहे तो ऐका. ते म्हणाले, अर्जुना, श्रवणाची अवधानात्मक सेना म्हणजे सर्व सामग्री जमून तू या ज्ञानाला झोंबावे. पूर्वी मागच्या अध्यायात तुला आम्ही हे ब्रह्मज्ञान अनेक प्रकारे युक्तीने स्पष्ट करून सांगितले, परंतु तुझ्या अंतःकरणातील प्रतीतीची अनुभवाची कूस बाहेर निघालेली दिसत नाही. म्हणजे तुला अजून निसंदेह दृढ अपरोक्ष आत्मतत्वाने ब्रह्मज्ञान झाले नाही असे दिसते. म्हणून अर्जुना, श्रुतीने पर असे म्हणून ज्या ब्रह्मज्ञानाचा महिमा वारंवार प्रसिद्ध वर्णन केला आहे ते ब्रह्मज्ञान तुला आम्ही पुन्हा सांगतो. सहज विचार करून पाहिल्यास ज्ञान म्हणजे चिदघन परब्रह्म हेच जीवाचे आपले स्वरूप असूनही अविद्येमुळे पर म्हणजे परके झाले. कारण संसार व स्वर्ग हेच आपल्या स्वरूपाप्रमाणे आवडले म्हणून ब्रह्मास पर म्हणणे भाग झाले. याच कारणास्तव आत्मज्ञान भवस्वर्गादी सर्व ज्ञानांपेक्षा उत्तम, अत्यंत श्रेष्ठ असे मी म्हणतो. कारण ब्रह्मज्ञान हे अग्निस्वरूप असून इतर ज्ञाने त्याच्यापुढे तृणासारखी आहेत. कारण ज्या ज्ञानाची विषय करण्याची मजल संसार व स्वर्ग या सुखापलीकडे नसते, ज्याला यज्ञ यागादी कर्मच उत्तम वाटतात, ज्याला द्वैताशिवाय दुसऱ्या कशाचीही ओळख म्हणजे परीक्षा नसते, ती इतर सर्व ज्ञाने या आत्मज्ञानाने स्वप्नवत मिथ्या केली. ज्याप्रमाणे गगनात उत्पन्न झालेला वायू कितीही मोठा असला तरी शेवटी त्याचा त्यातच लय होतो, किंवा सूर्य उगवल्यावर जसे चंद्रादी नक्षत्रांची तेजे लोपतात, अथवा प्रलयकालाचे पाणी वाढल्यावर ज्याप्रमाणे नदी व नद भेद उर्वरित राहत नाही, त्याप्रमाणे आत्मज्ञानाचा उदय झाला असता इतर सर्व ज्ञाने लय पावतात. म्हणून अर्जुना, या ज्ञानाला आम्ही उत्तम असे म्हणतो. हे पंडुसुता, अनादिकालापासूनची आपल्याजवळ सहज असणारी जी आपली मुक्तता किंवा मोक्ष, तो याच ज्ञानाच्या प्राप्तीपासून आपल्या नित्यप्राप्तीची प्राप्ती हातास येतो. ज्याचा अनुभवाला असता सर्व विचारशूर ज्ञाते संसाराला वर डोके काढू देत नाहीत, ते आपल्या मनाची विषयांकडे जाणारी धाव मनानेच मागे हटवून त्याला जागच्या जागी बसविल्यावर सहज विश्रांती प्राप्त होते, स्वतः ब्रह्मस्थिती लाभते. असे झाल्यावर ते देहात असूनही देहासारखे परिच्छिन्न आपण आहोत असे समजत नाहीत. नंतर ते स्थूल सूक्ष्म देहद्वयाचे दुबळके एकदम ओलांडून निराळे करून बोधदृष्ट्या माझ्याच योग्यतेस पावतात. कारण अर्जुना, जे ज्ञाते माझ्या नित्यतेने नित्य आहेत आणि माझ्याच परिपूर्णतेने परिपूर्ण आहेत, आणि मी जसा नेहमी अनंत असून महानंद रूप असतो, जसा मी सहज सिद्ध सत्यसमुद्र असतो, तसेच ते असतात. त्यांच्यात व माझ्यात भेद मुळीच शिल्लक राहत नाहीत. कारण ज्याप्रमाणे घटाचा नाश झाल्यावर घटाकाश महाकाश रूप होते, त्याप्रमाणे मी जसा व जेवढा आहे तसेच व तेवढेच तेही होतात. किंवा मूळच्या दिव्यापासून लावलेल्या पुष्कळ दिव्यांच्या ज्योती एकत्र केल्या म्हणजे त्यांचे तेज त्या मूळ दिव्यातच मिळते, तसे समज. अर्जुना, त्याप्रमाणे त्या ब्रह्मज्ञ पुरुषांचे ठिकाणी द्वैताची एरझार संपली व आता मी व तो असा वास्तव भेद उर्वरित राहत नाही. नामाचे अर्थरूप जी स्वरूपे एका पंक्तीला एक स्वरूपाने भक्ती सिद्ध्यर्थ नाम मात्र कल्पित भेद असल्याचे दिसून कदाचित नांदतात. याच कारणामुळे ज्यावेळी मूळ सृष्टीला आरंभ होतो त्यावेळीही
त्याला जन्म घ्यावा लागत नाही. मग ज्यांना सर्व सृष्टीच्या उत्पत्तीबरोबर देह घ्यावा लागत नाही, ते ब्रह्मज्ञ प्रलयकाळी तरी कसे मरण पावतील? म्हणून अर्जुना, जे या आत्मज्ञानाला अनुसरून मद्रूप झाले आहेत, ते जन्ममरणातीत असेच आहेत. याप्रमाणे आत्मज्ञानाचा महिमा देवांनी आपल्या आवडीने वर्णन केला आणि अर्जुनालाही त्या ज्ञानाविषयी आवड उत्पन्न व्हावी अशा हेतूने ही ज्ञानमहती वर्णन केली. तो अर्जुनाची निराळी स्थिती झाली ती ही की त्याच्या सर्वांगालाच कान फुटले. अधिक काय सांगावे, अर्जुन नखशिखांत अवधानरूप अवधानमूर्तीच बनला. त्यामुळे अर्जुन सर्व व्याख्यान आकलन व धारण करीत आहे असे पाहून आता देवाचे प्रेमात्मक पाण्याने केलेले व्याख्यान इतके विस्तृत होऊ लागले की ते आकाशाच्याही कवळीत मावणार नाही. ते खरे व्याख्यान अर्जुनाने आत्मसात केले. मग भगवान म्हणाले, अर्जुना, माझ्या वक्तृत्वरूपी कन्येस तू बुद्धिरूप वर मिळाल्यामुळे ती आज उजवली, विवाहित झाली. कारण माझे जेवढे म्हणून व्याख्यान तेवढेच अवधान व धारणशक्ती असणारा तू उत्तम श्रोता मिळालास तर आता मी एक असून त्रिगुणरूपी जे पारधी त्यांच्याकडून देहरूपी पाश टाकून मला अनेक रूपी कसे घेविले जातात, मी त्यात कसा गोवला जातो व क्षेत्राच्या उपाधीने माझ्यापासून हे जग कसे व का उत्पन्न होते ते सांगतो, ऐक. प्रथमच माझ्या अध्यासिक संगरूपी बीजापासून प्रकृतीरूपी जमिनीत प्राणीमात्ररूपी पीक उत्पन्न होते. याच कारणामुळे प्रकृतीला म्हणजे मायेला क्षेत्र असे आम्ही म्हटले आहे. सहज विचार करून पाहता ही माया महत्त्वाधिकांचे मूळ विश्रामस्थान म्हणजे लयस्थान आहे. अर्थात कार्यात्मक जगापेक्षा मोठी व्यापक आहे, म्हणून हिला महद्ब्रह्म असे नाव दिले आहे. तसेच अर्जुना, हिच्या योगाने विकार व गुण हे बऱ्याच वाढीस पावतात, म्हणून हिला महद्ब्रह्म असे म्हटले आहे असे समज. अव्यक्तमतवाद्यांच्या मते हिला अव्यक्त असे नाव आहे व सांख्याच्या दृष्टीने हिलाच प्रकृती असे म्हणतात. हे प्राज्ञ शिरोमणे, वेदांती लोक हिला माया असे म्हणतात. असो, उगीच फार किती बोलावे, अज्ञान म्हणून जे म्हणतात ते हेच होय. हे धनंजया, आपल्या आत्मस्वरूपाचा आपल्यास जो विसर पडतो तेच या अज्ञानाचे स्वरूप आहे. आणखी एक अज्ञानाचे स्वरूप आहे ते असे की ज्याप्रमाणे हातात दिवा घेऊन अंधार शोधू लागले असता तो दिसत नाही, त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचा विचार केला तर त्यावेळी ते अज्ञान दिसेनासे होते. दूध घोटीत ढवळीत बसले म्हणजे जशी त्यावर साय दिसून येत नाही व तेच घोटले नाही तर स्थिर झालेल्या दुधावर साय दिसून येते, किंवा मनुष्य ज्यावेळी जागृत अवस्थेत नसतो अथवा स्वप्नावस्थेत नसतो किंवा समाधीस्थ नसतो त्यावेळेस जशी गाढ झोप सुषुप्तावस्थेत असते किंवा वायू उत्पन्न झालेला नसतो त्यावेळी आकाश मात्र जसे एकटे रिकामे असते, त्याप्रमाणे इतर अवस्थाशिवाय जी निवांत निद्रावस्था तेच खरोखर अज्ञान होय. ज्यावेळेस आपल्यासमोर एखादा झाडाचा बुडका असतो तेव्हा पलीकडे दिसत आहे तो खांब आहे किंवा पुरुष आहे असा एक कोणताही निश्चय होत नाही. काय भासते हेही कळत नाही, परंतु काहीतरी आहे असे दिसते मात्र खरे. त्याप्रमाणे आत्म्याचे निव्वळ सच्चिदानंद स्वरूप आहे तसे ज्यावेळेस खरोखर दिसत नाही व दुसऱ्या काही देहादिक वस्तू आहे यापैकी काहीच निश्चय होत नाही अशा स्थितीसच अज्ञान म्हणतात. रात्र नाही व दिवसही नाही या दोहींच्या संधीला जसा सायंकाळ सांजवेळ म्हणतात त्याप्रमाणे निज आत्म्याचे व विरुद्ध म्हणजे जगताचेही ज्ञान होत नाही. अशी जी कोणी एका दोहोमधील अनिर्वचनीय स्थिती तिला अज्ञान असे म्हणतात व त्यामुळे गुंडाळलेला चित्प्रकाश म्हणजे अज्ञानाचे आवरणयुक्त झालेले जे चैतन्य त्यालाच क्षेत्रज्ञाशी संज्ञा आहे. आपले शुद्ध स्वरूप तर जाणले जाऊ नये व अज्ञान मात्र वाढावे हेच अज्ञानोपहित चैतन्याचे क्षेत्रज्ञाचे जीवात्म्याचे रूप आहे. हा माया व चैतन्य यांचा अनिर्वचनीय संयोग नीट लक्षात आण, कारण मूळ शुद्ध स्वरूपावर मायेचा अध्यासिक संबंध असणे असा स्वभावच आहे. याप्रमाणे मायेच्या अनुरोधाने शुद्ध चैतन्य आत्मस्वरूप विसरून अनेक रूपे घेते असे दिसते. ज्याप्रमाणे दरिद्री मनुष्य भ्रमिष्ट झाला असता तो रस्त्याने जाऊ लागला म्हणजे इतर लोकांस म्हणतो की जा रे, मी राजा झालो आहे, किंवा मूर्छा आलेला एखादा मनुष्य ज्याप्रमाणे आपण स्वर्गास गेलो आहोत असे भ्रमाने म्हणतो,
त्याप्रमाणे एखादा दृष्टी आत्मस्वरूपावरून चळली म्हणजे कल्पनेने जे जे दृश्य मांडले जाते त्याचेच नाव मी सृष्टी प्रसवतो असे म्हणतात. मनुष्य एकटा निजलेला असून स्वप्नांच्या भ्रांतीने पुष्कळ वस्तू रूपाने आपणास पाहतो, तोच प्रकार चैतन्याला आत्मस्वरूपाचा विसर पडला म्हणजे होतो. शुद्ध स्वरूपावर आलेली हीच भ्रांती पुन्हा अन्य प्रकाराने तुला पुढे सांगू, परंतु मूळ स्वरूपावर मिथ्या मायेचे रूप अध्यस्त आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस. तर ही माझी भार्या असून अनादि व तरुण अलौकिक अनिर्वचनीय व गुणवान असे आहे. हिचे स्वरूप तरी काय आहे असे पाहू गेले असता काही नाही, हेच खरे स्वरूप आहे. पण हिची आकृती मात्र फार व्यापक आहे. हे निजलेल्यास म्हणजे अज्ञानाच्या सान्निध्य असते व जागृतास म्हणजे ज्ञात्यापासून दूर राहते. परंतु ही माया माझ्या आत्मस्वरूपावर राहते. मी आपल्या स्वरूपाचे निरोधान केले म्हणजे ही जागी असते, म्हणजे जगद्रूप कार्य करण्यास समर्थ होते, म्हणजे आत्मसत्तेच्या संभोगाने आश्रयाने गर्भ धारण करते. महद ब्रह्मरूप प्रकृतीच्या उदरी प्राकृत अष्टविकारांनी जगद्रूपी गर्भाची ही वाढ करते. आत्मा व प्रकृती या उभयांच्या संयोगापासून प्रथम बुद्धितत्व जन्मास आले व तीच बुद्धी रजोगुणाने बळावल्यावर मन तयार होते. मनाची तरुण स्त्री जी ममता ती आपल्यापासून अहंकार तत्वास तयार करते व त्याच्या योगाने पंचमहाभूतांची स्पष्टता होते आणि विषय व इंद्रिय यांचा भूतांसह संबंध असल्यामुळे त्यांचीही या महाभूतांबरोबरच स्पष्टता होते. पंचभूत विषय व इंद्रिये यांचा क्षोभ झाल्यावर पाठोपाठ त्यांच्यात सत्व, रज व तम हे 3 गुण असणारच. त्या योगाने वासना होईल. त्या वासनेरूप जीव हा अनेक योनीत जन्म घेतो. त्याप्रमाणे बीजाचा दाना व पाणी यांची गाठ पडल्याबरोबर त्यास अंकुर फुटून झाडास अवसान व आकार येतो. त्याप्रमाणे माझ्या संगाने मायेला अनेक प्रकारचे अनुकुचदार विश्वांकुर फुटू लागतात. मग त्या गर्भगोलाचा आकार कसा रूपास व्यक्त दशेस येतो ते ऐक. अंडज, स्वेदज, उद्विग्ज आणि जारज असे अंकुर तिला साहजिकच फुटतात. आकाश व वायू यांचा ज्यात अधिक अंश असतो असा जो गर्भरस वाढतो त्यांना मनीज असे नाव आहे व हा एक त्याचा अवयव आहे. तम व रज या 2 गुणांना पोटात घालून ज्यात जल व तेज यांचा अधिक अंश असतो त्यापासून स्वदेज हा अवयव उत्पन्न होतो. जल व पृथ्वी यांचा विशेष अंश असून त्यात केवळ निकृष्ट तमोगुण दृष्टीस पडतो तेव्हा उद्विग्ज उत्पन्न होतात. पंचमहाभूतांच्या सत्वगुण व रजोगुणापासून पंचज्ञानेंद्रिय व पंचकर्मेंद्रिय ही निर्माण होऊन परस्पर सहकारिता देतात व मन बुद्धी यांचीही त्याला जोड असते. तेव्हा ही मानवादी जारज निर्माण होतात. याप्रमाणे हे जारज, अंडज, स्वेदज, उद्विज असे 4 देह म्हणजे 2 हात व 2 चरणतळ असून स्थूल अशी महाप्रकृती हे ज्यांचे मस्तक आहे, प्रवृत्ती हे ज्यांचे मोठे पोट असून निवृत्ती ही ज्यांची सरळ पाठ आहे व कमरेच्या वरील भागात 8 देव योनी आहेत. वरील आनंदभरीत स्वर्गलोक हा ज्यांचा कंठ आहे, मृत्यूलोक हा मध्यभाग आहे व पाताळलोक हा कमरेखालील भाग आहे. अशा स्वरूपाचे एक लेकरू ही माया प्रसवली आहे. 3 लोकचा विस्तार हेच या मुलाचे बाळसे आहे. 84 लक्ष योनी म्हणजे त्याच्या बोटाची पेरी व सांधे आहेत. हे बालक प्रतिदिनी वृद्धिंगत होते. नाना प्रकारचे देह, अवयव व नामे हे अलंकार घालून माया ही त्या मुलाला मोहरूपी स्तनपान देऊन नित्य नवेपणाने वाढविते. वेगवेगळ्या सृष्टी ह्या त्यांची बोटे व करंगळ्या आहेत आणि प्रत्येक योनीत निरनिराळ्या प्रकारचे देहाभिमान ह्या त्या बोटांमधील अंगठ्या आहेत. असे एकुलते एक चराचरात्मक विश्व रूप लेकरू की जे अविचारकाली सुंदर वाटते, त्याला जन्म देऊन आपण भाग्यवान आहोत असे त्या मायेला वाटेल. ब्रह्मदेव हा या बाळाचा प्रातःकाल आहे, विष्णू हा माध्यान्ह काल आहे आणि सदाशिव काल सायंकाल आहे. म्हणजे उत्पत्ती, स्थिती व लय हे 3ही काल आहेत आणि महाप्रलय हेच त्या बालकाचे अंथरूण आहे. त्या अंथरुणावर खेळ खेळून हे निवांत नसते व पुन्हा कल्पाचा उदय झाल्यावर विपरीत भेद ज्ञानाने जागे होते.
याप्रमाणे मिथ्या ज्ञानाच्या व्यवहाररूपी घरी एकापुढे एक अशी युगांच्या मालिकांची पावले ही लेकरू कौतुकाने टाकू लागते. या बालकाचा संकल्प हा आवडता स्नेही असून अहंकार ही शोभा आहे, अशा या बालकाचा शेवट मरण आत्मज्ञानाने होतो. तो आता विशेष वर्णन न करता इतकेच सांगतो की याप्रमाणे माया ही विश्वाला माझ्या अधिष्ठान सत्तेच्या साह्याने जन्म देते. वास्तव अर्जुना, मी बाप, महद्ब्रह्म ही आई व जगदंबर हेच आमचे लेकरू आहे. आता या जगात पुष्कळ शरीर दृष्टीस पडल्यामुळे जग माझे अपत्य असून माझे व त्याचे ऐक्य नाही अशी शंका तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. कारण सर्व पंचमहाभूतांची उत्पत्ती मन, बुद्धी वगैरे एकरूपच आहेत. एकाच शरीराला निरनिराळे अवयव नाहीत काय? त्याप्रमाणे या जगात जरी पुष्कळ चित्र विचित्र विश्व दृष्टीस पडले तरी ते सर्व एकरूप आहे असे समज. जाड व बारीक अशा भिन्न भिन्न फांद्या एकाच बीजापासून उत्पन्न झालेल्या असतात आणि जो जगत व मी यांचा संबंध तोही असाच आहे. ज्याप्रमाणे मातीपासून उत्पन्न झालेला घट मातीचे लेकरू आहे किंवा वस्त्र ही कापसाची नातवंड आहे, कारण कापसाचा मुलगा तंतू म्हणजे सूत व त्यापासून तयार झालेले वस्त्र हे कापसाचे नातवंड आहे. त्यापासून अथवा समुद्रावर उत्पन्न होणाऱ्या असंख्य लाटांची परंपरा ही ज्याप्रमाणे समुद्राची संतती आहे त्याप्रमाणेच आमचा व चराचराचा संबंध आहे. म्हणून अग्निज्वाला ही दोन्ही ज्याप्रमाणे केवळ एका अग्नीचे स्वरूप आहेत त्याप्रमाणे मी व जगत ही दोन्ही एकच स्वरूप असल्यामुळे माझ्यापासून जगाची उत्पत्ती होते असा संबंध मानणे व्यर्थ आहे. जगाच्या उत्पत्तीमुळे जर माझे स्वरूप लोपते असे म्हटले तर हे स्वतः जड असलेले जगत कोणाच्या तेजाने प्रकाशित होते? हे पहा, माणकाच्या तेजाने माणिक झाकले जाते का? तसेच सोन्याचे अलंकार बनविल्याने त्यातील सुवर्णत्व नाहीसे होते की काय? अथवा कमल उमलल्यावर त्याचे कमलत्व नाहीसे होते की काय? अर्जुना, अवयवी अवयव धारण करणारा हा आपल्या अवयवाने झाकला जातो किंवा अवयवासह वर्तमान असणे हेच त्या अवयवीचे रूप आहे. जोंधळ्याचे बी पेरून अंकुर फुटून वाढल्यावर त्याला परिपक्व कणीस आले म्हणजे तो पेरलेला दाणा कमी झाला म्हणावा की अनेक पटीने वाढला म्हणावा. म्हणून जगाला बाजूला सारून मला पाहावे म्हणशील तर तसा मी निराळा दिसणार नाही, कारण मीच सर्व जगतरूप आहे. या सिद्धांताची तू आपल्या मनात खरोखर पूर्णपणे खूणगाठ बांधून ठेव. आता मी जरी पुष्कळ शरीराने वेगवेगळ्या दृष्टीस पडतो तरी त्या सर्व शरीरात गुणांनी मीच बांधलेला आहे असे दिसतो. जसे स्वप्नामध्ये आपले मरण आपणच आपले कल्पनेने तयार करून मग स्वकल्पित असे मरण दुःख आपण स्वतःच भोगतो. किंवा कावीळ झालेल्या मनुष्यास डोळे पिवळे होऊन तो जी जी वस्तू पाहतो ती त्यास त्याच डोळ्यांनी पिवळी दिसते, तेव्हा कावीळ झाल्याचे ज्ञान व पिवळेपणाचे प्रकाशन डोळेच करतात. अथवा सूर्यप्रकाशाने आपल्यावर आलेल्या ढगांचे प्रकाशन करतो तेव्हा ते ढग आपणास दिसतात व तो ढगानेच आभ्राच्छादित झालेला आहे हेही त्याच्याच तेजाने दिसते. आपल्या अस्तित्वामुळेच पडलेली अस्तित्वास पावलेली आपली छाया पाहून जो भीतो तो ज्या छायेला भ्याला त्या छायेहून निराळे आहे काय? त्याचप्रमाणे जगात जरी पुष्कळ देहदृष्टीस दाखवून प्रकाशित करून तितक्या अनंत रूपाने मीच बनलो आहे व त्या ठिकाणी अनेकत्वामुळे गुणामुळे बंध झालो आहे हे देखील मीच जाणतो. बंध आहे किंवा बंध नाही हे माझ्याच ठिकाणी व माझ्याच ज्ञानाने जाणले जातात. हे सर्व प्रकार अज्ञानामुळे आपले स्वरूप न समजल्यामुळे बंध मोक्ष त्याच्याच ठिकाणी उत्पन्न होतात. अर्जुना, माझ्याच ठिकाणी आणि मलाच बंध आहे असा वाटतो तो कोणत्या गुणांनी व कसा वाटतो ते ऐक. आता अगोदर गुण किती आहेत, त्यांचे धर्म काय आहेत आणि स्वरूप नावे आणि ते कोठे उत्पन्न झाले याचे वर्म सांगतो ऐक. तरी सत्व रज तम अशी ही त्या गुणांची 3 नावे आहेत. प्रकृती ही यांची जन्मभूमी आहे, अर्थात मायेत नित्य असतात. त्यात सत्वगुण हा उत्तम आहे, रजोगुण हा मध्यम आहे व तमोगुण हा सहजच कनिष्ठ आहे. ज्याप्रमाणे एकाच देहास बाल्य, तारुण्य व वार्धक्य या तिन्ही अवस्था येतात त्याप्रमाणे हे तिन्ही गुण एकाच अंतःकरण वृत्तीच्या ठिकाणी उत्पन्न होतात. त्यामुळे अंतःकरणही त्रिगुणात्मकच आहे असे वाटते. किंवा उत्तम सोन्यात किराळ हिनकस सोने मिळविल्यावर जो जो त्याचे वजन वाढते तो ते सोने फिके दिसून 5 नंबरच्या अर्थात कसाच कमी उतरते. ज्याप्रमाणे आळसाने सावधपणा जागृती नाहीशी होते व त्यामुळे गाढ झोपेचा मल वाढतो, त्याप्रमाणे अज्ञानाचा स्वीकार करून बाहेर पडलेली जी वृत्ती वाढते तेव्हा ती
त्रिगुणात्मक होऊन तिला सत्व रजतम अशी नावे येतात. ज्यांच्या योगाने वृत्ती निरनिराळ्या तऱ्हेची होते त्याला गुण असे म्हणतात. आता ते आत्म्याला कसे बंधन करतात ती खूण सांगतो. त्याप्रमाणे आत्मा आत्मस्वरूपाच्या विसरामुळे देहतत्व भ्रांतीस पावतो. अर्थात क्षेत्रदशेस जीवदशेत काहीसा प्रवेश करतो न करतोच तोच मी देह आहे असे म्हणण्याचा समजण्याचा कुमुहूर्त अपशकुन आरंभ करतो. वाईट शकुनाचे फल काय म्हणशील तर देहाच्या ठिकाणी देह माझा आहे म्हणजेच मीच देह आहे इतका अहम अभिमान धारण करतो व जन्मापासून तो थेट मरणापर्यंत सर्व देहधर्माचे ममत्व धारण करून दुःख भोगण्याचा प्रसंग येतो. ज्याप्रमाणे गळास लावलेले आमिष माशाच्या तोंडात पडते न पडते तो इतक्यात मासे धरणारा धीवर गळाला हिसडा मारतो व प्राण घेतो. त्याप्रमाणे सत्वगुण हाच कोणी एक पारधी असून तो सुखरूपी ज्ञानरूपी अशा उभय पाशांनी जीवास ओढतो व ज्याप्रमाणे हरिण पारध्याच्या पाशात सापडल्यावर तडफडतो त्याप्रमाणे जीव सत्वगुणांच्या सपाट्यात सापडल्यावर मी ज्ञानी आहे अशा वल्गनात्मकतेने चढफडतो आणि माझ्याप्रमाणे कोणी जगात ज्ञाता नाही अशा घमेंडरूपी लाथा झाडतो. या कारणाने कोणी स्वकीय आत्मज्ञानापासून होणारे व आपल्या हाती सहज असलेले सुख आपणच व्यर्थ दवडतो. मग विद्वान म्हणून कोणी आपला बहुमान केला असता आनंद पावतो व थोड्या वैषयिक लाभाने धन्य मानतो. माझ्यासारख्या या जगात दुसरा कोणीही नाही, कोणीही सुखी नाही हे माझे केवढे भाग्य आहे असे आपणास मानून अष्टसात्विक भावांनी ताठतो, गर्वास चढतो आणि एवढ्यानेच आटोपत संपत नाही तर जगात काय तो मीच एक विद्वान हे अहंकाराचे दुसरे एक भूत संचरते. बंधन त्याच्या पाठीस लागते. आपण स्वतः ज्ञानस्वरूप आहोत. ते गेले त्याचे त्यास दुःख वाटत नाही, परंतु उलट विषय ज्ञानाच्या भरात तो गगना एवढा फुगतो. ज्याप्रमाणे एखादा राजा स्वप्नात आपण भिकारी होऊन भिक्षा मागण्यास नगरीत निघाल्यावर इतरांपेक्षा 2 दाणे जास्त मिळाल्यावर त्यातच मी इंद्र नाही काय म्हणजे आपण मोठे भाग्यवान आहोत असे मानतो. त्याप्रमाणे अर्जुना, देहातीत आत्म्याने देहाचा तादात्म्य अभिमान धरल्यावर बाह्य ज्ञानाने त्याची तशी स्थिती होते. प्रवृत्ती शास्त्रात तो निपुण होतो, यज्ञविद्येत तो निष्णात बनतो. अधिक काय सांगावे, तो स्वर्गातीलही बातमी जाणतो आणि सांप्रत माझ्याशिवाय या जगात दुसरा कोणीही ज्ञानवान नाही व चातुर्यरूपी चंद्रास प्रकाश करण्यास माझे चित्त हेच गगनरूपी अंधार आहे असे म्हणतो. याप्रमाणे सत्वगुण हा जीवात्म्यास सुखरूपी व ज्ञानरूपी यांच्या दोऱ्या कानास लावून पांगुळ जसा नंदीबाईला सोडतो त्याप्रमाणे आपल्या ताब्यात आणतो. आता रजोगुणही या जीवास शरीराच्या ठिकाणी कसे बंधन करतो ती लक्षणे सांगतो, पुढे ऐक. या गुणापासून जीवाचे नेहमी रंजन होते व अभिलाषा लोभी वृत्ती सदैव जागृत राहते. यास्तव त्यास रजोगुण असे म्हणतात. जीवाच्या अंतरात रजोगुणाचा थोडा शिरकाव होता क्षणी हा रजोगुण त्याला कामाच्या नदी लावतो. मग जीव तृष्णारूपी वाऱ्यावर स्वार होतो व वाऱ्याप्रमाणेच वाहू लागतो. मग अग्निकुंडात पेटलेल्या अग्नीवर तूप घातले आणि तशात त्यास वज्र अग्नीचे साह्य झाले. मग जाळण्यास त्याला लहान मोठी वस्तू आहे काय, त्याप्रमाणेच या जीवाची इच्छा प्रबल होते व दुःखदायक गोष्टीही त्याला सुखदायक वाटतात व इंद्रलोक वैभव जरी त्याला प्राप्त झाले तरीही त्यास थोडे वाटून त्याची तृप्ती होत नाही. अशा प्रकारे विषय वासना वाढल्यावर मेरू पर्वतही त्याच्या हस्तगत झाला तरी त्यापेक्षा अधिक मोठी वस्तू व्हावी असे म्हणून त्याच्या भयंकर खटपटीस त्या करू लागतो. एका कवडीवरूनही आपले जीवित्व ओवाळून टाकण्यास तो मागे पुढे पाहत नाही आणि तृणा इतकी जरी वस्तू प्राप्त झाली तरी तो आपल्यास कृतकृत्यता लाभली म्हणून धन्य मानतो. आपल्याजवळ असलेले द्रव्य जरा आज खर्च करून संपविले तर उद्या आपली काय वाट होणार असे मानून अतितृष्णेच्या जोरावर मोठमोठ्या उद्योगात सुरू करतो आणि म्हणतो की जर कदाचित आपल्याला स्वर्गप्राप्ती झाली तर त्या ठिकाणी काय खावे, आपल्यास खावयास काय मिळणार याकरिता यज्ञयागादी क्रिया करण्यास करतो. इष्टापूर्त कर्मे करतो. काम्य कर्माविना किंवा व्रता वाचून इतर कोणत्याही कर्मास हाताने स्पर्श करीत नाही. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूतील अखेरचा आषाढ महिन्यातला वारा विश्रांतीविना रात्रंदिवस सारखा वाहतो त्याप्रमाणे अर्जुना अशा प्रकारच्या व्यापारात हा रजोगुणी रात्रंदिवस खपत असतो. यांच्यापुढे मासा कसा चंचल
जसा कामिनी स्त्रीचा नेत्रकटाक्ष हा चंचल असतो तसा हा चंचल असतो व विजेला तर अतिचंचल असे म्हणतात. परंतु त्यांची रजोगुणाच्या चंचलतेशी तुलना केली असता ती गती कमी भरेल. अशा अतिवेगाने स्वर्ग व संसार यांच्या प्राप्तीकरिता तीव्र इच्छेने हा कर्माच्या अग्नीत उडी टाकण्यास मागे पुढे पाहत नाही. याप्रमाणे देहात असूनही देहावेगळा असणारा जो जीवात्मा तो तृष्णेच्या सपाट्यात सापडल्यावर आपल्या गळ्यात व्यापाराचा साखळदंड अडकून घेऊन वागवितो. अशा रीतीने देहात राहणारा जो जीवात्मा त्याला रजोगुणाचे बळकट भयंकर बंधन असते. आता तमोगुणाचे लक्षणे ऐक. तमोगुणाच्या पडद्याने मनुष्याची व्यवहाराकडील दृष्टीही मंद होतेच व जे मोहरूप रात्रीचे काळभोर असे जणू आभाळच होय. जो तमोगुण केवळ अज्ञानाने जगतो वाढतो, ज्यामुळे सर्व विश्व भ्रमात अज्ञानात पडून हवे तसे नाचते. हा तमोगुण अविचाराचा महामंत्र होय व मूढतारूपी मद्याचे हे पात्रच होय. फार काय सांगावे, जीवास मोह घालणारे असे हे एक जणू आसरच आहे. या लक्षणासच तमोगुण असे म्हणतात व जे देहालाच आत्मा मानतात त्यांना हाच युक्तिप्रयुक्तीने चोहीकडे ग्रासून टाकतो. हा तमोगुण एकटाच चराचराच्या अंगी खरोखर वाढू लागला म्हणजे त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचाही शिरकाव होऊ देत नाही. हा सर्व इंद्रियांना जडत्व आणतो, मनामध्ये मूढत्व आणतो व याच्या योगाने मन व इंद्रिय दृढ आळसाचा आश्रय करतात. याच्या योगाने मनुष्य नेहमी अंग आळेपिळे घालून मोडतो, कोणतेही काम करण्याविषयी कंटाळाच असतो आणि एकामागून एक अशा नुसत्या जांभयाची रेलचेल होते. ज्याप्रमाणे वणवा लागला असता तो सर्वही मी आपल्या पंखाने पुसून स्वाधीन करून घेईन अशा अज्ञानमूलक तीव्र इच्छेने पतंग वणव्यात उडी घालतो, त्याप्रमाणे साहसी धोक्याचे कर्म करण्यास तो प्रवृत्त होतो व वेदबाह्य कर्मे करण्यास त्याला प्रबळ हौस असते. किंबहुना असले प्रमाद भलतेच करणे त्याला गोड वाटते. याप्रमाणे तमोगुण हा निद्रा, आळस व प्रमाद या तीन पाशांनी उपाधिरहित शुद्ध अशा आत्म्यास बंधन करतो. ज्याप्रमाणे अग्नी काष्टास लागला असता तो अग्नी काष्टाच्याच आकाराप्रमाणे दिसतो किंवा आकाश हे घटात सापडले तर त्या घटाच्या आकाराप्रमाणे भासते अथवा पाण्याने भरलेल्या सरोवरात चंद्राचे प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे आत्मतत्व गुणात भासल्यामुळे आत्माच गुणाने बद्ध झाल्यासारखा वाटतो. कफ व वात यास मागे सारून देहात पित्त वाढले असता ते जसे शरीर संतप्त करते किंवा उन्हाळा आणि पावसाळा निघून गेल्यावर जेव्हा थंडीचे सर्वत्र पडत असल्याचे दिसते व आकाश चोहीकडे थंडगार होऊन जाते अथवा जागृती व स्वप्नावस्था नाहीशी होऊन गाढ झोप लागले असता जशी क्षणभर चित्तवृत्ती होते, त्याप्रमाणे रजवतम नाहीसे करून त्यापेक्षा जेव्हा सत्वगुण अधिक वाढतो तेव्हा मी सुखी आहे ना असे तो या जीवाकडून म्हणवित असतो. त्याप्रमाणे सत्व व रज या गुणांचा लोप होऊन जेव्हा तमाचे प्राबल्य होते तेव्हा साहजिकपणेच प्रमादी अवधानता संपन्न होतो, अनवधानता संपन्न होतो. त्याच रीतीने सत्व व तम या गुणांना पाठीमागे सारून जेव्हा रजोगुण बळावतो तेव्हा देहात राहणारा जो देहाचा राजा जीवात्मा याला कर्मा वाचून दुसरे काही चांगले दिसत नाही. याप्रमाणे 3 श्लोकांनी 3 गुणांची वाढ कशी होते याचे निरूपण केले. आता या सत्वादी गुणांच्या वृद्धीचे लक्षणे लक्षपूर्वक ऐक. रजवतम या गुणावर विजय मिळून जेव्हा सत्वगुण या देहात वाढतो तेव्हा जी लक्षणे होतात ती अशीच असतात. वसंत ऋतूमध्ये कमल फुलल्यावर त्यांचा सुवास आत न मावता जसा बाहेरही चोहीकडे पसरतो, त्याप्रमाणे प्रज्ञावृत्ती ज्ञान हे अंतर्यामी ओतप्रोत भरून न मावता बाहेर निघते. म्हणजे सर्व इंद्रियांच्या अंगणात विचार पहारा करीत असतो व खरोखर हातापायांनाही डोळे निर्माण होतात. म्हणजे सत्कर्म कोणते व दुष्कर्म कोणते हे त्या इंद्रियांना समजते. त्याबद्दल त्याला विचार करण्याची गरज नसते. राजहंसापुढे दूध व पाणी मिसळून ठेवले असता जसे त्या राजहंसाचे चोचीचे टोक त्या दोहोंच्या मिश्रणातील दूध व पाणी यांची वेगळी करते, त्याप्रमाणे अर्जुना इंद्रियच बऱ्या वाईट कर्माची निवड करण्यात पारखी होतात व नियम इंद्रिय निग्रह हाच त्यांची आपण होऊन सेवा चाकरी करतो. जे ऐकू नये त्या गोष्टी त्यांचे कानच वर्ज्य करते, जे पाहू नये ते वस्तूंचे डोळेच टाकून देतात, जे भाषण बोलू नये ते बोलणे त्यांची जीभ टाळीत असते. काळोख जसा दिव्यासमोर न येता पळू लागतो
नाहीसा होतो, त्याप्रमाणे निषिद्ध व्यवहार या त्याच्या इंद्रियासमोर येत नाहीत. नदी जशी पर्जन्यकाळी पाण्याने अति उचंबळू लागते, त्याप्रमाणे त्याची बुद्धी सर्व शास्त्रात पारंगत होऊन वाढते. ज्याप्रमाणे चंद्राचा प्रकाश पौर्णिमेच्या दिवशी सर्वच आकाशात पसरतो, त्याप्रमाणे त्याची वृत्ती सर्व ज्ञानात फाकते. त्याच्या सर्व वासना एकत्र होतात. प्रवृत्ती मार्गाकडे असलेली त्याची मनाची धाव कमी होते. त्याचप्रमाणे त्याचे मन विषयांनी विटलेले असते. याप्रमाणे सत्वगुण वाढतो, तेव्हाच ही लक्षणे खरोखर दिसत असतात. त्या स्थितीत जर त्याचा मरणकाळ झाला किंवा त्या स्थितीत जर त्याचा मरणकाळ झाला तर त्याचा काय परिणाम होतो ते पुढे ऐक. दुष्काळाचे दिवस गेल्यावर उत्तम पाऊस पडून सर्व सुबत्ता झालेली असावी, तशात एखादा मोठा सण प्राप्त झालेला असावा आणि अशा वेळी जसे आपले जणू काय स्वर्गातील पूर्वजच पाहुणे यावेत, इतक्या प्रीतीचा पाहुणा आल्यास परमानंद का होणार नाही, तर होतो. त्याप्रमाणे घरात पुष्कळ विपुल संपत्ती असावी व त्यास दानधर्म करण्याविषयी औदार्यासह तशी धैर्यवृत्तीही असावी, म्हणजे त्यापासून त्याला इहलोकी कीर्ती, स्वर्गलोकाची सुखप्राप्ती का होणार नाही. अर्जुना, मग त्यात चांगल्या वागण्यास दुसरी जोड आहे काय? त्याचप्रमाणे सत्वगुण वाढला असता मरण आले तर मरणानंतर तो दुसरीकडे कोठे जाईल? कारण जो आपण स्वतः उत्तम आचरण करणारा, तो भोग भोगण्याचे योग्य ठिकाण जे शरीर ते टाकून शुद्ध सत्वगुणाला बरोबर घेऊन निघतो. तिने जो अकस्मात देह ठेवतो तो पुन्हा केवळ सत्वाची नवी मूर्ती बनतो, ज्ञानवंतामध्ये जन्म घेतो. राजा आपल्या गादीवर असताना राजेपणाने डोंगरावर जरी गेला तरी त्याच्या राजेपणात त्या ठिकाणी काही कमी पडते का? किंवा एका गावातील दिवा दुसऱ्या शेजारच्या गावास नेला असता तेथेही त्या दिव्याचा उजेड व दिवा जसा सारखाच असतो, त्याप्रमाणे सत्वगुणांची वृद्धी झाल्यावर ज्ञानही अधिक विशेष वाढते व त्याची बुद्धी विचारात पोहू लागते. नंतर महतत्वादी अनात्म पदार्थाचा अनुक्रमाने विचार करून शेवटी तो त्या विचारासह आत्मस्वरूपात निमग्न लीन होतो. 13व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे ज्यांनी एकूण 36 तत्वे मानली आहेत, त्यांच्या मते त्या तत्वाहून जे ब्रह्म 37वे आहे. सांख्यमताप्रमाणे 24हून 25वे जे ब्रह्मतत्व आहे व तिन्ही गुणाहून निराळे असे स्वभावतात जे 4थे आहे. असे जे सर्वात उत्तम ब्रह्म ते सर्व रूप असून ज्यांना सहज प्राप्त झाले आहे, अशा ज्ञानांच्या कुळात त्या सर्वोत्कृष्ट उपमारहित अशी देहप्राप्ती होते. याप्रमाणे तमोगुण व सत्वगुण हे खाली तोंड करून बसतात, दबतात, त्यावेळेस रजोगुण वाढतो व यावेळी तो रजोगुण शरीर रूप गावात आपली कृती चोहीकडे प्रकट करून धुमाकूळ घालतो. तेव्हा त्या शरीरात लक्षणांचा असा उदय होत असतो. वावटळ सुटून ती पसरल्यावर ज्याप्रमाणे तो सर्व जिन्सा एकत्र करून वर उडवते, त्याप्रमाणे इंद्रियांना विषयामध्ये मोकळीकच असते. परस्त्री दृष्टीस पडल्यावर तिचा भोग भोगणे हे निषिद्ध आहे, तसे त्यास वाटत नाही. मग तो शेळीच्या चरण्याप्रमाणे यथेच्छ भोग भोगतो. त्याचा लोभ तर इतका वाढतो की स्वेच्छाचारीपणाचाही धुमाकूळ घालतो. फक्त जी जी वस्तू याच्या सपाट्यात सापडणार नाही, तेवढीच काय ती बाजूस पडते. हवा तो कोणताही उद्योग याच्यापुढे आला असता तो उद्योग करण्यास हा तयार असतो, माघार कशातच घेत नाही. त्याचप्रमाणे एखादे अवाढव्य देऊळ बांधणे किंवा अश्वमेध करणे अशा अचाट छंदाच्या वृत्ती घेऊन उठतो. शहरेच वसवावीत किंवा मोठाले तलावेच बांधावेत अथवा विस्तीर्ण अरण्यात नाना प्रकारच्या बागाच कराव्यात, याप्रमाणे अचाट कृत्य हाती घेऊन प्रथम प्रारंभ करतो आणि इह परलोक प्राप्तीची त्याची इच्छा कधीही कमी होत नाही. समुद्र दुर्भर खरा, पण तोही त्याच्यापुढे हार घेईल व तसाच अग्नीही दुर्भर खरा, पण त्यासही त्या दुर्भरतेपुढे 3 कवडे इतकी देखील किंमत येणार नाही. इतक्या या रजोगुणी पुरुषाच्या अभिलाषा प्रबल होऊन बसतात. याच्या वैश्विक इच्छाही मनाच्या पुढे पुढे अशीच धाव घेत असते व सर्व विश्वही याला पायाखाली घालण्यास फिरण्यास पुरेसे होत नाही. याप्रमाणे रजोगुण वाढला असता ही लक्षणे स्पष्ट दिसू लागतात आणि अशा लक्षण समुदायाच्या उत्कर्ष स्थितीत जर देहावसन झाले तर याच सर्व गुणांनी युक्त अशा दुसऱ्या देहात प्रवेश करतो, पण तोही मनुष्य योनीतच जन्म घेतो. हे पहा, एखादा भिकारी सुखाने चैनीने जर राजवाड्यात बसला तर बसे नका, तरी पण तेवढ्यानेच तो राजा होऊ शकेल काय? बैलाला जरी श्रीमान गृहस्थाच्या लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर गाडीला जुंपून नेले तरी त्याच्या नशिबी कडबाच खावयास असतो, तो चुकत नाही. म्हणून
ज्या व्यापारात रात्रंदिवस विसावा असा मुळीही मिळत नाही. अशा लोकांच्या पंक्तीला हा जुंपला जातो. जो रजोवृत्तीच्या उत्कर्षरूपी डोहात बुडून मरतो तो काम्य कर्म करणाऱ्यांच्या घराण्यातच जन्म घेतो. त्याप्रमाणे पुढे जेव्हा रजोगुण व सत्वगुण यास नाहीसे करून तमोगुण वृत्ती उत्कर्षास येते, त्या काळी देहात व बाह्यातकारी जी चिन्हे स्पष्ट दिसतात ती सांगतो, नीट लक्ष देऊन ऐक. त्याचे मन हे अज्ञानरूपी काळोखाने इतके भरून जाते की जणू काय चंद्र व सूर्य हे दोन्ही नसलेल्या अमावास्येच्या रात्रीचे आकाशच आहे. त्याचप्रमाणे ज्याचे संपूर्ण अंतःकरण ओसाड ज्ञानहीन असते व रिकामे असते, त्या अंतःकरणात सारासार विचाराची गोष्टही नाहीशी होते. बुद्धी ही जडपणात दगडालाही मागे सारते, इतका तिने मऊपणा टाकलेला असतो आणि स्मृती देशोधडीस लावल्याप्रमाणे दिसते. त्याचे शरीरावर अंतर्बाह्य विचाराचाच अतिरेक दृष्टीस पडतो व त्याचे देवघेवीचे सर्व व्यापार मूर्खपणाचे असतात. त्याच्या इंद्रियरूपी द्वारासमोर आचारभ्रष्टतारूपी हाडे रोवलेले असतात आणि ज्याच्या क्रिया मरेपर्यंत अनाचाराकडेच जात असतात. आणखी एक विलक्षण लक्षण दिसते ते ही की ज्याप्रमाणे घुबडास अंधाऱ्या रात्रीतच स्वच्छ दिसते, त्याप्रमाणे इतर लोकांपेक्षा वाईट कर्मे करण्यातच त्याच्या चित्ताला उल्हास येत असतो. त्याचप्रमाणे निषिद्ध कर्मे म्हटले की वाटेल ती निषिद्ध कर्मे करण्याच्या हवेच्या भरीस पडतो व त्याची इंद्रिये त्याकडेच धाव घेत असतात. हा मद्य न पिता झोकांड्यात खातो, संनिपात न होताच बरळू लागतो आणि प्रेमाशिवाय वेड्याप्रमाणे हा भुलतो. त्याचे चित्त ताळ्यावर नसतेच, परंतु ती काही उन्मनी अवस्था समाधी देखील नसते. फक्त उन्मत्तकारक मोहाच्या वाढीने ज्ञानशून्य परवश झालेला असतो. फार काय सांगावे, आपल्या सर्व सामग्रीसह तमोगुण पुरता वाढला म्हणजे अशी ही चिन्हे दिसू लागतात आणि प्रसंगानुसार अशाच स्थितीत मरण प्राप्त झाले तर दुसऱ्या जन्मीही तो तेवढ्याच तमोगुणातच जन्म घेतो. मोहरीचे झाड आपला मोहरीपणा बीजकणिकेत साठवून मग जर ती आपले अंग टाकील, ते मोहरीचे झाड नाहीसे होईल. पुन्हा ते बीज पेरल्यावर त्यापासून जो अंकुर फुटेल, फळे येतील, त्यासही मोहरीपणाविना दुसरी काही गोष्ट आहे का? तर नाही. अग्नीमुळे दिव्याची ज्योत पेटल्यावर तो पहिला अग्नी विझला तर विझेना का? काही हरकत नाही, कारण तो ज्या ठिकाणी लागला असेल त्या ठिकाणी अग्निरूपाने तोच पूर्वीचा सगळा असतो. म्हणून आपल्या संकल्पाला तमाचे गाठोड्यात मोठेत बांधून जो देह ठेवतो, तो देह ठेवल्यावर पुन्हा जन्म घेणे तो तमोगुणातच घेतो. तमोगुण वाढला असता जो मृत्यू पावतो तो पुन्हा पशु, पक्षी, झाडे किंवा किडे यांचेच जन्म पावतो. या कारणास्तव जे सत्वगुणापासून उत्पन्न होते ते सुकृत पुण्यकर्म होय असे श्रुती समुदाय म्हणतो. म्हणून सत्वगुणापासून होणाऱ्या निर्मळ सुकृताला सहसुख व ज्ञान हे अपूर्व फळे येतात. यास्तव त्याला सात्विक सत्कर्म असे म्हणतात. आता रजोगुणापासून ज्या राजस क्रिया उत्पन्न होतात त्या पिकलेल्या कडू वृंदावनाप्रमाणे असतात, कारण त्या क्रिया बाहेरून दिसण्यात मात्र सुखाने रंगविलेल्या असून अंतर्यामी अर्थात केवळ दुःखरूपाने फलद्रूप होतात. अथवा कडुनिंबाच्या निंबोळ्या ज्याप्रमाणे वरून दिसण्यात पिवळा धमक सुंदर असून आत विषाप्रमाणे कडू असतात, त्याप्रमाणे रजोगुणापासून होणाऱ्या क्रियांची फळे आहेत. ज्याप्रमाणे विषाचा कांदा लावला असता त्याला विषाचा अंकुर फुटतो, विषच फळ येते, त्याप्रमाणे तमोगुणापासून होणाऱ्या जेवढ्या तामस क्रिया आहेत तेवढ्या अज्ञानमय फळानेच पिकत असतात. म्हणून अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाला सूर्य हाच कारण आहे, त्याप्रमाणे येथे ज्ञानास सत्वगुणच कारण आहे. आणि ज्याप्रमाणे अद्वैत चैतन्यास जीवदशा होण्याला आपले स्वतःचे विस्मरण हेच कारण आहे, त्याप्रमाणे लोभ उत्पन्न होण्यास रजोगुण कारण होतो. मोह, अज्ञान व प्रमाद या मलिन त्रिदोष समुदायाला वारंवार तमोगुणच कारण आहे. ज्याप्रमाणे तळहातावरील आवळा एखाद्या मनुष्यास सर्व बाजूंनी प्रत्यक्ष दाखवावा, त्याप्रमाणे विचारवंत मनुष्यास विचाराच्या डोळ्यांना तिन्ही गुण वेगवेगळे दिसतील असे स्पष्ट करून सांगितले. तेव्हा रजोगुण व तमोगुण हे दोन्ही पतनास म्हणजे नरकाची मोठी साधने मानली आहेत आणि ज्ञानाच्या प्राप्तीकडे सत्वगुणा वाचून कोणीही आणत नाही असे दिसून आले. म्हणून ज्याप्रमाणे इतर भक्तीचा त्याग करून ज्ञानी चौथ्या ज्ञान लक्षणात्मक भक्तीचा स्वीकार करतात, त्याप्रमाणे कोणी आजन्म सात्विक वृत्ती धारण करून
राहण्याचा निश्चय करतात. अशा प्रकारे जे सात्विक वृत्तीचे उत्कर्षात ज्याचे नेहमी जगणे वा आचरण असते व मरणेही असते, ते देह ठेवल्यावर स्वर्गातील राजे होतात. त्याचप्रमाणे जे राजस वृत्तीने आचरण करीत जगत असतात व त्यातच देहत्याग करतात, ते मृत्युलोकी मनुष्य योनीत जन्म घेतात. त्या मनुष्यलोकात सुख व दुःख यांची खिचडी देहरूपी एकाच ताटात जेवावी लागते. जेथे रजोगुणामुळे मरणाच्या वाटेत सापडले असतात, तेथे काही केल्याने तो मृत्यू टळत नाही. आणि त्याचप्रमाणे तमोगुणाचे भोग भोगल्यानंतर तमोगुणाच्या उत्कर्षात जे देह ठेवतात, ते देहांती नरकभूमीस जाण्याची सनदच मिळवितात. याप्रमाणे आत्मवस्तूच्या सत्तेने वाढणारे सत्वाधिक तिन्ही गुण त्यांच्या लक्षणासह तुला स्पष्ट सांगितले. परंतु आत्मवस्तूच्या स्वरूपात केव्हाही बदल न होता तो वस्तुत्वाने पूर्ण असते, तरी पण गुणाच्या उपाधीने आपणच गुणलक्षणास पाहून त्याच्या कार्यविशेषाप्रमाणे करते असे दिसते. आपण राजे झालो आहोत व आपल्यावर परचक्र आले आहे असे स्वप्नात पाहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपला जय व अपजय आपल्याच ठिकाणी पाहतो, त्याप्रमाणे उत्तम गती, मध्यम गती व अधोगती हे गतिभेद हे गुणांच्या वृत्तीचे भेदामुळेच आहेत. ती गुणदृष्टी बाजूस ठेवून पाहिले असता आत्मस्वरूप शुद्ध ब्रह्मवस्तू जशीच्या तशी विशुद्धच आहे. पण हा विषय आता राहू दे. तू मात्र एवढे लक्षात ठेव की आत्मवस्तू वाचून दुसरे काही नाही. विषयांतर झाले नसून आता तुला मागील गुणासंबंधी विषय पुढे सांगतो, तो ऐक. आत्मवस्तूच्या सामर्थ्याने हे तिन्ही गुण सहज समर्थ होऊन देहाच्या निमित्ताने रूपाने उत्पन्न होतात. लाकडे पेटल्यावर जसा अग्नी त्या लाकडाच्या आकारासारखा दिसतो, किंवा भूमीतील पाणी व इतर रस हाच जसा झाडात दृष्टीस पडतो, अथवा दूध विरजले असता जसे दह्याच्या आकाराने दूधच परिणाम पावलेले दिसते, किंवा ऊसाच्या आकाराने जशी गोडीच व्यक्त होते, त्याप्रमाणे अंतःकरणासह स्थूल सूक्ष्म देहच हे तिन्ही गुण बनतात. म्हणून जीवात्म्याच्या बंधास हेच कारण घडते, तो बद्ध होतो. परंतु अर्जुना, हे केवढे आश्चर्य आहे की सूक्ष्म देहाची व गुणांची ही गुंतागुंत झाली असता ज्ञानांना ज्ञानदृष्टीने मोक्षाच्या व्यवहारास मुक्त स्थितीस कमीपणा येत नाही. म्हणजे तिन्ही गुण आपापल्या धर्माप्रमाणे देहाच्याच आश्रयावर त्याच्या मागचे पुढचे संपूर्ण व्यवहार वा कर्मे करीत असताही ज्ञात्याच्या व आत्म्याच्या गुणातीतेस कमीपणा येऊन त्यास धक्का लागत नाही. अशा प्रकारची आत्म्याची सहजच नित्य असणारी मुक्ती, ती तुला आता ऐकू, कारण तू ज्ञानरूपी कमळावरील भ्रमर आहेस, म्हणजे ऐकण्यास योग्य आहेस. आणि चैतन्य गुणात असून गुणाप्रमाणे वा गुणाधीन न होता त्यापासून अलिप्त असते. असे जे तत्व तुला मागे सांगितले आहे ते हेच होय. तर पार्था, अंतःकरणात ज्ञानाचा बोध अभिव्यक्त झाल्यावर गुण मिथ्या असून त्या गुणापासून चैतन्य वेगळे आहे असे दिसते. जसे जागृत झाल्यावर स्वप्न मिथ्या ठरते, किंवा नदीच्या काठी उभा राहिलेला मनुष्य आपले प्रतिबिंब पाण्यात पाहतो व पाणी हलविल्यावर तेच प्रतिबिंब जसे पुष्कळ ठिकाणी त्याची अनेकता दृष्टीस पडते. कुशल नटवेशधारी आपण घेतलेल्या कोणत्याही सोंगाने तो स्वतः जसा फसत नाही, आपण खरे आहोत हे विसरत नाही, त्याप्रमाणे स्वस्वरूपी सत्यबुद्धी कायम ठेवून गुणांचा व्यवहार कौतुकाने साक्षीत्वाने नुसता पाहावा. ज्याप्रमाणे आकाशाच्या आश्रयावर तिन्ही ऋतू येतात व जातात, परंतु त्यापासून ते आपल्या अलिप्तपणास कमीपणा येऊ देत नाहीत. गुणांचे व्यवहार चालत असतानाही गुणाहून पलीकडे आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आहे. त्या मूळ आत्मस्वरूपावरच ज्याचा अहंकार जाऊन बसतो, म्हणजे मी ब्रह्मरूप आहे असा त्याचा निश्चय होतो. मग त्या ठिकाणाहून पाहू लागला असता तो म्हणतो की मी कर्मकर्ता नसून अकर्ता व फक्त साक्षीभूत आहे, आणि सर्व क्रियांना हे गुणच खरे कारण आहेत. सत्व, रज व तम या गुणांपासून निरनिराळी जी जी कर्मे होतात ती आपण न करता त्याला गुणच कारण आहेत. वनातील वनशोभेच्या विलासाला जसा वसंत ऋतूच कारण असतो, परंतु अलिप्त असतो, तसा मी सर्व क्रियांमध्ये साक्षीभूत असूनही त्याहून अलिप्त आहे. अथवा नक्षत्र समुदायाने लोप पावावे, सूर्यकांत मण्याने अग्नी उत्पन्न करावा, सूर्य विकाशी कमलाने विकसित व्हावे, अंधाराने नाहीसे व्हावे, ह्या सर्व गोष्टी एका सूर्योदयापासून होतात हे खरे, परंतु सूर्याला त्यात कोणाचीच कारणता नव्हे, नुसती दादही नसते.
त्याप्रमाणे माझ्या सत्तेने कर्मे होत असून मी या देहात अधिष्ठान सत्तारूप साक्षीभूत मात्र असून अकर्ता आहे. माझ्या प्रकाशानेच गुण दृष्टीस पडतात, त्यास प्रकाशन करून मीच पाहतो. माझ्या सत्तेने गुण वाढतात व गुणांचा निराश झाल्यावर जे काही बाकी उर्वरित राहते तेही मीच आहे. याप्रमाणे ज्याच्या हृदयात विवेक ज्ञानाचा उदय झाला आहे त्यास अर्थात श्रेष्ठ गुणातीतपणा उत्तम मार्गाने प्राप्त होतो. मग निर्गुण असे जे एक ब्रह्म ते तो अचूकपणे जाणतो, कारण ज्ञानाच्या योगाने त्याने तेथे स्थिती केलेली असते व तेच ज्ञानाचे भूषणस्थान आहे. अर्जुना, नदी ज्याप्रमाणे समुद्रत्वास पावते त्याप्रमाणे तो माझी सत्ता पावतो. ज्याप्रमाणे राघुनलिकेवरून उठून झाडाच्या दुसऱ्या फांदीवर बसल्यावर बंदरीत होतो त्याप्रमाणे गुणातीत होतो, म्हणजे तो देहांता देह तादात्म्य टाकून गुण तादात्म्य सोडून मी ब्रह्म आहे अशा स्वरूपाने मूळ अहंतेने तो निश्चित वेष्टीला जातो. जो अज्ञानरूप निद्रेत मोठमोठ्याने घोरत पडलेला होता तोच स्वस्वरूपाच्या ठिकाणी असा जागा झाला. हे बघ अर्जुना, बुद्धिभेदरूपी हाच कोणी एक आरसा तो त्याच्या हातून खाली पडून फुटल्यामुळे त्यात दिसणाऱ्या जीवपणाच्या प्रतिबिंबाला व सुखदुःखाला तो मुकला. मग देह अहंकाराचा वारा व्हायचा बंद झाल्यामुळे त्याच्यावरील जीव व ईश एतद्रूपी लाटांचे अधिष्ठान ब्रह्मचैतन्यरूपी सागराशी ऐक्य होते. म्हणून असे होण्याबरोबर त्यांना मदरूपतेची प्राप्ती होते. ज्याप्रमाणे वर्षाकाळच्या अखेरीस आकाशात उत्पन्न होणारे ढग आकाशातच लय पावतात, पर्जन्यवृष्टी करीत नाहीत, त्याप्रमाणे तत्वतः मद्रूप झाल्यावर तो जरी देहात असला तरी देहारंभक गुणांच्या तावडीत सापडून लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे दिवा भिंगाच्या घरात ठेवला असता त्याचा उजेड आवरत नाही, बाहेर येतोच, अथवा वडवानल हा समुद्राच्या पाण्यानेही विजला जातच नाही, याप्रमाणे गुणांच्या येण्या जाण्याने त्यांचे शुद्ध ज्ञान मुळीही मलिन होत नाही. आणि आकाशातील चंद्राचे पाण्यात बिंब पडले असे वाटले तरी तो तत्वतः जसा पाण्यापासून वेगळा असतो त्याप्रमाणे तो देहात असूनही गुणांशी तादात्म्य नसल्यामुळे तो बद्ध होत नाही. तिन्ही गुण त्याच्या देहात आपापल्या इच्छेप्रमाणे सामर्थ्याने अनेक चेष्टा करून धुमाकूळ घालीत असले तरी आपल्या अहंतेला तो त्याकडे डुंकूनही पाहण्यास धाडीत नाही. इतक्या स्थितीपर्यंत तो अंतर्यामी दृढ निश्चयाने राहत असतो. अशा स्थितीत ते शरीर व्यवहार करते हेही तो जाणत नाही. साप आपल्या अंगावरची कात टाकून बिळात निघून जातो त्यावेळेस जसे आपल्या कांतीला कोण सांभाळील इकडे लक्षही देह नाही, तसे ज्ञानी आपल्या शरीराविषयी निष्काळजी असतात. अथवा कमल उमलल्यावर त्याचा परिपक्व झालेला सुवास आकाशात निघून मिळून जातो आणि तो पुन्हा ज्याप्रमाणे माघारी कमलकोशाकडे येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना, ब्रह्मस्वरूपात ऐक्य झाल्यावर तशी स्थिती होते. मग हा देह कोणत्या धर्माने वागतो व कसा काय आहे व तो ज्ञानी जाणतच नाही. हे तो ज्ञानी जाणतच नाही. म्हणून जन्म, जरा, मरण इत्यादी जे देहाचे 6 गुण त्याचा संबंध त्याच्याच ठिकाणी असतो, त्यांचा ज्ञानाच्या आत्मस्वरूपाशी काही एक संबंध नसतो. घट फुटून त्याच्या ठिकऱ्या झाल्या व त्या खापऱ्या फेकून दिल्या म्हणजे त्यातील आकाश घटाकाश जसे सहजच महदाकारूप होते, तशी देहबुद्धी नाहीशी झाल्यावर जेव्हा आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाची आठवण होते तेव्हा अशा स्थितीत आत्मस्वरूपाशिवाय दुसरे काही तरी आहे काय? अशा थोर बोध संपन्नतेने युक्त असे त्यांचे या देहात राहणे असते. म्हणजे तो जरी देहधारी असला तरी तो तत्वतः गुणातीत आहे असे मी म्हणतो. मेघाच्या गर्जनेने पाचारलेला मोर जसा सुखावला जातो तसा श्रीकृष्णाच्या भाषणाने पार्थ फारच संतुष्ट झाला. अशा हर्षयुक्त अंतःकरणाने तो वीर अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो, देवा, ज्याच्या अंतःकरणात असा बोध वास्तव्य करून आहे तो कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? तो गुणातीत कशा रीतीने आचरण करतो व तो गुणांचे निवारण कसे करतो? निरस्त गुण कसा होतो? देवा, आपण कृपेचे माहेरघर आहात तेव्हा हे सर्व मला स्पष्ट करून सांगावे. या अर्जुनाच्या प्रश्नास षड्गुणैश्वर्य संपन्न श्रीकृष्ण परमात्मा काय उत्तर देतात ते ऐका. श्री भगवान म्हणाले, अर्जुना, तुझी प्रश्न करण्याची पद्धत अगदी नवलाचीच वाटते. गुणातीत काय आचरतो व निरस्त गुण कसा होतो हे एवढेच विचारतोस काय? गुणातीत हे त्यांचे नाव
वा लक्षण उच्चारल्याबरोबर हे सत्य व लटिके असे उभय एकत्र आहेत असे हे विचारणे होय. कारण ज्याला गुणातीत असे म्हणतात तो गुणाधीन खास नसतोच, अथवा तो जरी गुणात राहत आहे असा दिसत असला तरी तो गुणांच्या सपाट्यात तादात्म्य भ्रांतीत सापडत नाही हे खास. पण तो गुणातीत या गुणांच्या संबंधात हालचालीत वावरत असता गुणांच्या अधीन आहे किंवा गुणांच्या अधीन नाही हे कसे जाणावे, हाच विचारण्याचा आशय. वा हाच जर तुझ्या मनात संशय असेल तर तो प्रश्न खुशाल विचारता येईल. त्याचे उत्तर अर्थात त्याची लक्षणे सांगतो ऐक. तर जेव्हा रजोगुणाचा जोर होऊन देहात कर्माचे अंकुर फुटून तो प्रवृत्ती मार्गात गढून गेला आहे असे दिसते, तेव्हा मीच कर्मठ कर्म करणार आहे असा सत्यत्वाने अभिमान मत ज्याला उत्पन्न होत नाही, अथवा कर्म नाहीसे झाल्यावर वा करण्याचे राहिल्यावर त्याच्या बुद्धीस त्याचा खेद तोही वाटत नाही, किंवा सत्वगुणाच्या आधिक्याने ज्यावेळेस सर्व इंद्रिय ज्ञान भागते त्यावेळेस माझ्यासारखा दुसरा कोणीही विद्वान नाही अशा संतोषात तो गडून चढून जात नाही, अथवा तमोगुण वाढल्यावर जो मोह व भ्रम याकडून ग्रासला जात नाही व अज्ञानामुळे मनात खेदही बाळगून दुःखी कष्टी होत नाही, किंवा मोह उत्पन्न झाला असता त्यावेळी ज्ञानाची इच्छा करीत नाही. त्याप्रमाणे ज्ञानवान झाला तरी त्यामुळे मुद्दाम कर्माचा आदर प्रारंभही करीत नाही व सहज हातून कर्म घडले असता दुःखही मानित नाही. प्रातःकाळ, माध्यान्हकाळ व सायंकाळ या तिन्ही कालाची सूर्याला जशी गणना नसते तसा तो गुणातीत देहावर उत्पन्न होणाऱ्या गुणाकडे लक्ष देत नाही. असा जो ज्ञानी आहे त्याला आत्मभिन्न दुसऱ्याच्या प्रकाशाने ज्ञानाने ज्ञानपणा यावायचा असतो काय तर नाही, कारण तो चालते ज्ञानाचे बिंबच असतो. अथवा तो कर्म करण्यात प्रवृत्त झाला असता मी हे कर्म करणार आहे असा कर्मठत्वाचा अभिमान होईल काय? हिमालय पर्वत आपल्यास थंडी होईल म्हणून भीतीने थरथर कापतो काय? अथवा समोर मोह उत्पन्न झाला असता त्याचे ज्ञान नष्ट होईल का? अग्नी हा उन्हाळ्याकडून जळला जातो काय? त्याचप्रमाणे गुण व गुणकार्य शरीरादी सर्व आत्मदृष्टीने आपणच असल्यामुळे ते एक एक गुण आले किंवा गेले तरी त्यापासून सुख किंवा दुःख होऊन त्याचे चित्त डळमळीत होत नाही. एवढी ज्याची अनुभूती दृढ स्वरूपाची असते तो वाटसरू वाटेने जाताना संध्याकाळ वगैरे होऊन प्रतिबंध झाला असता मुक्कामापुरता उतरतो. त्याप्रमाणे उदासीन वृत्तीने देहात वस्तीसाठी म्हणून आलेला असतो. ज्याप्रमाणे रणाची भूमी ही कोणाचीही जय अथवा अपजय झाला असता तज्जन्य हर्ष शोकापासून अलिप्त असते, त्याप्रमाणे हा गुणांना जिंकणारा नसतो, गुणांकडून हरणारा नसतो व तो गुणस्वरूप नसतो व त्या गुणाकडून काहीही करवित नाही. किंवा देहातील प्राण हा रक्षणापुरते मिष्ट किंवा कसलेही अन्न घातले असता त्याची चव न पाहता जसा उदास असतो, किंवा चव्हाट्यावरील खांब जसा कोणीही आला गेला तरी तो उदासीन असतो, मृगजळाच्या हेलकाव्याने मेरू पर्वत जसा किंचितही चळत ढळत नाही, तसा जो मिथ्या गुणांच्या येण्या जाण्याने अंतर्यामी मुळीही चळत ढळत गडबडत नाही. आकाशात जरी वायू नेहमी फिरत असतो तरी ते वाऱ्याने कधीही हलत नाही, किंवा सूर्य हा अंधकाराकडून कधीही गिळला जात नाही. ज्याप्रमाणे जागृत अवस्थेत असलेल्या मनुष्यास स्वप्न भ्रमात पडून फसवित नाही, त्याप्रमाणे ज्ञानवान पुरुष गुणविकारांकडून बांधला जात नाही. त्याप्रमाणे गुणदोषांचे उत्कर्षक खेळ जो गुणातीत दुरून साक्षीरूपाने कौतुकाने रागद्वेष तादात्म्यरहित होऊन पाहतो, मग सात्विक गुण सत्कर्माचेच आचरण करतो, रजोगुण विषयांची आशा ठेवून कर्मे करतो, किंवा तमोगुण मोहाधिक व तामस कर्मे उत्पन्न करतो, तरी त्यापासून तो अतीत असंग असतो. जशा सर्वच्या सर्व लोकांचे क्रियाव्यवहार सूर्याच्या प्रकाश सत्तेने चालतात पण त्याकडून तो अलिप्त असतो, आपल्या सत्तेने या गुणांच्या चेष्टा होता येत असे जो समजतो, समुद्रासच भरती येते, सोमकांत मण्यासच पाझर सुटतो व चंद्रविकाशी कमलेच उमलतात, या क्रिया जरी चंद्रापासून होतात तरी पण चंद्र जसा अलिप्त क्रियारहित असतो, किंवा गगनात वाराच पुष्कळ वाहतो अथवा वाहण्याचे थांबतो, तथापि आकाश ज्याप्रमाणे निश्चळ असते त्याप्रमाणे गुणांनी जरी पुष्कळ गडबड केली तरी त्यांच्या सपाट्यात न सापडता तो निश्चलच असतो. या गुणातीतांच्या लक्षणाने तो गुणातीत पुरुष ओळखावा, अथवा त्यांची जी आचरण पद्धती ती कशी असते ते सांगतो ऐक.
अर्जुना, ज्याप्रमाणे वस्त्राच्या आत बाहेर सुता वाचून दुसरे काहीही नसते, त्याप्रमाणे जो मद्रूप झाला आहे म्हणून सर्व चराचरात्मक विश्व मत्स्वरूपच आहे असे तो पाहतो. म्हणून ज्याप्रमाणे श्रीहरीचे देणे हे आपल्या शत्रूस व भक्तासही सारखेच असते, त्याप्रमाणे सुख व दुःख प्राप्त झाले असता ज्याचे मन ताजव्याप्रमाणे समतोल राहते. बाकी देहरूपी जलात मनरूपी मासोळी होऊन खेळावे, म्हणजे मगच सुख व दुःखे भोगावी लागतात. जसे शेतातील परिपक्व धान्याची मळणी केली असता शेवटी भरीव बीजकण व कोंड्यापासून अगदी वेगळे काढावे, त्याप्रमाणे आता तो देहाभिमान ते तादात्म्य त्याने टाकले आहे व तो आपल्यात आत्मरूपाने चिरस्थिर होऊन राहिला आहे. किंवा गंगा आपला ओघ प्रवाह सोडून समुद्रात प्रवेश करून मिसळून गेल्यावर जशी तिची खळखळ वाहण्याची लगबग आपोआप बंद होते, त्याप्रमाणे अर्जुना, ज्याची आपल्या स्वरूपात निरंतरची वस्ती झाली तो देहात असला तरी तो सहजच सुख-दुःख समान मानतो. घराच्या खांबात ज्याप्रमाणे रात्र किंवा दिवस उजाडणे ही दोन्ही सारखीच असतात, त्याप्रमाणे आत्मस्वरूपी रममाण झालेल्या गुणातीत पुरुषास देहात प्राप्त होणारी सुख व दुःखे ही दोन्ही सारखीच आहेत. ज्याप्रमाणे निजलेल्या मनुष्याने एका अंगास साप व दुसऱ्या अंगास उर्वशी जरी असली तरी त्या दोघांची सारखीच योग्यता असते, त्याप्रमाणे जो आत्मरूपी निरंतरचा राहणारा तद्रूप झाला आहे त्यास देहात सुख व दुःख ही द्वंद्वे सारखीच असतात. म्हणून त्याच्या ठिकाणी सेन व सोने यात विशेषता अशी नाही, तर त्याची सारखीच किंमत आहे आणि रत्न व धोंडा यातही तो काही भेद जाणत नाही. स्वर्गसुख त्याच्या घरी चालत येवो अथवा त्यास खाण्याकरिता वाघ त्याच्या अंगावर धावून येवो, परंतु त्याच्या आत्मस्वरूपाच्या बुद्धीस केव्हाही भंग होत नाही. मेलेला मनुष्य जसा जिवंत होत नाही आणि जळालेले बीज पुन्हा रुजत वा उगवत नाही, त्याप्रमाणे त्याची ब्रह्मात्मैक्य स्वरूपाविषयी जी साम्य बुद्धी झाली आहे तिचा कशानेही भंग होत नाही. हा ब्रह्मदेव आहे असे म्हणून त्याची कोणी स्तुती करो किंवा नीच आहे म्हणून कोणी निंदा करो, परंतु राग झाल्यावर तिला जशी जळण्याची अगर विझण्याची भीती राहत नाही, त्याप्रमाणे निंदा किंवा स्तुती केली असता त्यापासून त्याला विषाद अथवा हर्ष उत्पन्न होत नाही. सूर्याच्या घरी अंधार किंवा दिवाबत्ती याची गोष्टच बोलण्यास नको, कारण तो सदोदित स्वयंप्रकाशच असतो. अरे, ज्ञात्याची कुणी ईश्वर समजून पूजा केली अथवा तो चोर आहे समजून त्याला छळले किंवा हत्ती घोडे रथ वगैरे निवेष्टित करून त्याला राजा बनविले अथवा आप्त इष्ट जवळ येऊन बसले किंवा वैरी जवळ येऊन प्राप्त झाले तरी तो त्याला जाणत नाही. ज्याप्रमाणे सूर्याचे तेजस रात्र किंवा दिवस मुळीच माहीत नाही, आकाशावर 6 ऋतू जरी येऊन गेले तरी ते आकाश ज्याप्रमाणे त्याच्याकडून लिप्त होत नसते, त्याप्रमाणे त्याच्या मनाने व बुद्धीने विषमता ही कधीही जाणत नसतो. त्याच्या ठिकाणी आणखी एक आचार असल्याचा दिसतो की त्याच्या ठिकाणी यश्चैवत कर्म व्यापार अजिबात नाही असे दिसते. तो कोणत्याही गोष्टी आरंभित नाही. प्रवृत्ती मार्गापासून दूर असला तरी प्रारब्धाने त्याच्या हातून काही कर्मे झाल्यास तो ज्ञानवान, ज्ञान अग्निस्वरूप असल्यामुळे त्याच्या कर्माची फळे जळून जातात. इहलोकीचे अथवा परलोकीचे भोगाविषयी ज्याच्या अंतःकरणात कधीही विचार येत नाही, परंतु दैववशात सहजानुसार जे जे प्राप्त होईल ते तो सेवन करतो. पाषाण जसा कधीही द्रवत नाही तसा तो ज्ञानी सुख झाले असता आनंद मानित नाही व दुःख झाले असता शीन मानित नाही. त्याचप्रमाणे जो मनानेही त्याग स्वीकारात्मक असा काही एक व्यापार करीत नाही. आणखी तुला यापेक्षा गुणातीताची चिन्हे किती स्पष्ट सांगू. असे ज्याचे आचरण असेल तोच खरोखर गुणातीत आहे असे समज. श्रीकृष्ण म्हणतात, ज्या उपायांनी तो गुण किंवा गुणांचे धर्म यांना उल्लंघन करता येत नाही तो उपाय तुला सांगतो, ऐक. जो अभेद बुद्धीने एक विधिनिष्ठेने माझी भक्ती करतो, या भक्ती मार्गाद्वारा गुणांचे उल्लंघन करून त्याचा बाध करू शकतो. आता मी कोण आहे, माझी ती भक्ती कशी असते व अव्यभिचाराचे एकनिष्ठेचे स्पष्ट स्वरूप तरी काय, या सर्व गोष्टी तुला प्रथम स्पष्ट करून सांगितल्या पाहिजे. तर अर्जुना, ऐक. मी या जगात असा आहे की रत्नांचे तेज व रत्न हे जसे तत्वतः एकच आहे अथवा पातळपणाच जसा पाणी आहे, अवकाशच आकाश आहे, गोडी तीच जशी साखर आहे, अर्थात ती जशी भिन्न नसून एकच आहे, तसेच विस्तव तोच जसा ज्वाला आहे, फांद्या कमळाच्या पाकळ्यानेच नाव कमळ आहे, झाड हेच फांद्या,
फळे व पाने वगैरे आहे, ज्याप्रमाणे थंडीमुळे गोठून एकत्र झालेले पाणी तोच बर्फ हिमालयात पर्वत होय. अथवा दूध विरजले म्हणजे ज्याप्रमाणे त्यालाच दही असे म्हणतात, त्याप्रमाणे विश्व या नावाने जे म्हटले जाते ते सर्व मीच आहे, म्हणजेच मद्रूपच आहे. चंद्राची कला पाहण्या झाल्यास त्या जशा चंद्रापासून सोलून काढाव्या लागत नाहीत का, की दोन्ही एकच आहे. तूप जरी थिजले म्हणजे त्याचा घट्टपणा न मोडता त्या त्या स्थितीतही ते तूपच असते, किंवा कंकण आठवून जरी त्याची लगड केली नाही तरी ते सोनेच असते. वस्त्र फाडून त्यातील तंतू उकलून निराळे केले नाहीत तरी ते जसे उघड उघड तंतुमयच आहेत, व मडके फोडून विरवले नाही तरी ती घागर ज्याप्रमाणे मातीच आहे, त्याप्रमाणे विश्व एका बाजूला सारून दूर करावे व मग मला घ्यावे तसा मी नसून सरसकट विश्वासहित सर्व मीच आहे. अशा प्रकारे ऐक्यबुद्धीने व्यापक अन्वयात्मक बोधाने जे मला जाणणे त्यालाच माझी अव्यभिचारी भक्ती म्हणजेच अभेद भक्ती असे म्हणतात. आणि मी व विश्व यात यत्किंचितही भेदबुद्धी झाली तर तोच व्यभिचार होय. मी व विश्व यात यत्किंचितही भेदबुद्धी झाली तर तोच व्यभिचार होय. याकरिता भेदाला टाकून देऊन एकनिष्ठ चित्ताने अभेद बुद्धीने तू आपल्या स्वरूपात सुद्धा मीच आहे असे समज. सोन्याची स्टिक करून जरी ती सोन्याच्या दागिन्यावर बसविली तरी त्या दोहोत ज्याप्रमाणे भेद नसतो, त्याप्रमाणे आपल्यापासून विश्व किंवा माझ्याहून तुझे स्वरूप वेगळे आहे असे समजू नकोस. सूर्यापासून निघालेले किरण जसे तेजोमय असून त्यापासून निराळे झालेले नसतात, त्या सूर्यकिरणासारखाच मी व विश्व याबद्दल चांगला ऐक्यबोध असावा. भूमीवरील परमाणु रजक कण, पृथ्वीरूप आणि हिमालयावरील हिमकण, बर्फकण हा ज्याप्रमाणे हिमालय स्वरूपच आहे, त्याहून निराळा नाही, त्याप्रमाणे हे सर्व विश्व तू आपला अहम वेगळा न पाहता मद्रूपच आहे असे जाण. लाट किती जरी लहान असली तरी ती जशी समुद्राहून निराळी नाही, तसा ईश्वराहून मीही निराळा नाही. अशा प्रकारे सर्वत्र ऐक्यता, व्यापक ब्रह्मभाव लाभला आहे अशी दृष्टी जेव्हा फाकते, विकसित होते, तेव्हाच तिलाच आम्ही भक्ती असे म्हणतो. आणि याच दृष्टीला आम्ही सर्वात उत्तम ज्ञान असे समजतो व योगाचे सार सर्वस्व हेच आहे. समुद्र आणि मेघ यांच्यामध्ये पाऊस पडू लागल्यावर ज्याप्रमाणे अखंड धारा पडत असतात, त्याप्रमाणे अर्जुना भक्ती, भक्त व भजन या त्रिपुटीत परमात्माच ओतप्रोत भरलेला आहे अशी त्याची वृत्ती असते. आडाच्या तोंडाशी असलेल्या आकाशाचा व महाकाशाचा जसा जोड दिलेला सांधा नाही, तसा तो आपल्यात व परमात्म स्वरूपात भेद न मानता त्या उत्तम पुरुषाशी नित्यसिद्ध ऐक्य आहे असे जाणतो. त्याला सूर्याची प्रभा प्रतिबिंबापासून सूर्यबिंबापर्यंत जशी एकसारखी सरळपणे नटलेली असते, त्याप्रमाणे सोहम वृत्ती अभिव्यक्त होते. याप्रमाणे सोहम ते ब्रह्म मी आहे अशी मनाची वृत्ती प्रकट होते. ती सोहम वृत्ती ही पुढे आपोआप संपते, अधिष्ठानात लय पावते. ज्याप्रमाणे मिठाचा खडा समुद्रात टाकला असता तो विरघळल्यावर त्याचे विरणे तो विरघळलेला हेही आपोआपच राहते, किंवा गवत जळाल्यावर जसा विस्तवही स्वतः आपोआप विझून जातो, त्याप्रमाणे ज्या ज्ञानाने आत्म्याचे ब्रह्माशी ऐक्य होते, अज्ञान व तत्कार्य भेदाचा नाश करून ते ज्ञानही मागून निवर्ते असे काहीच नसल्यामुळे शिल्लक राहत नाही. मी मायोपाधीच्या पलीकडे श्रेष्ठ फार मोठा देव आहे व भक्त मायेच्या अलीकडे दोन कनिष्ठ आहेत. ते अज्ञान वा मायोपाधीकृत देव भक्ताचा भेद नष्ट होऊन देवभक्ताचे जे अनादि स्वाभाविक ऐक्य आहे तेच केवळ अभिव्यक्त होते. अशा विशुद्ध ब्रह्मस्थितीत ऐक्य आहे व बोलणे सुद्धा संभवत नाही. तर मग त्या ठिकाणी गुणांना तो जिंकतो असे म्हणणेही उरत नाही. कारण द्वैत सापेक्ष एकपणा ही सरला आहे. किंबहुना हे मर्मज्ञा याच विशुद्ध दशेस ब्रह्मत्वास ब्रह्मस्थिती असे म्हणतात. आणि जो माझी उपयुक्त स्वरूपाची अव्यभिचारी भक्ती करतो त्यालाच हे विशुद्ध ब्रह्मत्व प्राप्त होते. अशा लक्षणांनी या जगात जो माझा भक्त होतो त्याची ब्रह्मता ही पतिव्रता स्त्री आहे. ज्याप्रमाणे गंगेचे पाणी प्रवाहाने वाहत हेलकावे खात चालल्यावर त्याला समुद्रस्थान हमखास मिळते, कारण त्यास समुद्राशिवाय गत्यंतरच नसते, त्याप्रमाणे अर्जुना ज्ञानाच्या दृष्टीने जो माझी सेवा भक्ती करतो तो या ब्रह्मतेच्या
ब्रह्मस्थितीच्या मुकुटावरील अग्रभागी असणारा मणी होतो. या ब्रह्मत्व प्राप्तीलाच विशुद्ध अद्वय ब्रह्मस्थितीलाच सायुज्य मुक्ती म्हणतात व हिलाच चौथा पुरुषार्थ मोक्ष असेही म्हणतात. परंतु ब्रह्मत्व पावण्याकरता माझी आराधना, माझी भक्ती हा जिना साधन आहे. यावरून त्या ब्रह्मत्वास पोचण्याचे मीही साधन आहे, असे मला कदाचित वाटेल. तर अशी कल्पना कदाचित तुझ्या मनात येईल, तशी ती कल्पना येऊ देऊ नकोस, कारण माझ्या वाचून ब्रह्म निराळे नाही. हे पांडवा, ब्रह्म म्हणून ज्याला म्हणतात तो मीच आहे. आणि या सत्य, ज्ञान, अनंत, अव्यय ब्रह्म या सर्व शब्दांनी स्मृतीद्वारा मीच बोलला वर्णिला जातो. चंद्र व त्याचे मंडळ, बिंब ही ज्याप्रमाणे दोन नाहीत, एकच आहेत, त्याप्रमाणे हे अर्जुना, मी व ब्रह्म यात भेद नाही. सगुण साकार कृष्णरूप मी व निर्गुण निराकार ब्रह्म हे भिन्न नसून एकच आहेत. ते ब्रह्म नित्य, निष्कंप, आवरण नसणारे, धर्मरूप व अपार सुखस्वरूप असे व अद्वितीय, स्वगत, सजातीय, विजातीय भेदरहित आहेत. विवेक, ज्ञान, अज्ञान निवृत्त करण्याचे आपले काम करून ज्या स्वरूपी लय पावते ते स्थान मी आहे. ते सिद्धांताने ठरलेले शेवटचे पराकोटीचे स्थान म्हणजे ब्रह्मस्वरूप मीच आहे. एकनिष्ठ भक्तांचा जो आवडता परमात्मा तो शूर पार्थास याप्रमाणे सांगता झाला. तेव्हा धृतराष्ट्र संजयास म्हणाला की या गोष्टी तुला कोणी विचारल्या होत्या व तू मला उगीच विचारल्या वाचून व्यर्थ का सांगतोस? माझ्या व मुलाच्या विजयाची गोष्ट मला सांगून माझी शंका दूर कर. संजय मनात म्हणतो की या तुझ्या विजयाच्या गोष्टी आता तू सोडून दे. धृतराष्ट्राच्या बोलण्याने संजय आपल्या मनात विस्मय पाहून मोठ्या कळवळ्याने म्हणाला, अरे रे, याची दैवगती काय विचित्र आहे पहा. याला अजूनही पांडवाशी व देवाशी विरोध करणेच आवडते. तरी कृपाळू भगवान संतुष्ट हो व धृतराष्ट्राच्या मनात आत्मानात्म विवेकरूपी औषध सेवन करण्याचे सामर्थ्य येवो आणि याचा मोहरूपी महारोग नाहीसा हो. संजय अशा प्रकारे आपल्या मनात विचार करतो आहे. इतक्यात कृष्ण अर्जुनाच्या संवादाचे लक्षपूर्वक चिंतन करीत असता त्याच्या चित्तात आनंदाचा महापूर आला. म्हणून आता उत्साहाच्या भरात हर्षयुक्त होऊन श्रीकृष्ण काय म्हणाले ते तो सांगेल. श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव म्हणतात, त्यांच्या त्या अक्षरातील भावार्थ मी शब्दांकित करून तुमच्या हृदयापर्यंत पोचवीन, ती ऐका.